नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनल कोकणी रंगमंचावरती. तर मित्रांनो, आज आम्ही चिंबोऱ्या पकडायला आलो आहोत. तर बघूया किती भेटत आहेत त्या चिंबोऱ्या. अजून सुरुवात तर नाही झालीत भेटायला, पण बघूया पुढे. तर मित्रांनो, हे बघा, पहिलीच कुर्ली भेटलेली आहे आम्हाला. मोठी आहे थोडी, भवानी झालेली आहे. म्हणजे आज काहीतरी भेटणार आहे वाटतं. सुरुवातच मोठ्या कुर्लीने झाली आहे. आता गेली असती. ही घेते, थोडी छोटी आहे. छोटी नाही. हे बघ, सावकाश टाका, इथं पडल. सुटते की भरते कळत नाही. आणि खाली जातं वाटतं पाणी, काय माहिती. नॉर्मल असलं पाणी. काय भेटते? काय भेटते? कुठं? खाली झालं ना. खाली चिखल आहे छान. होय, चिखल खूप आहे. चिखल आहे. दगडच्या पडी मासा. भेटला, अडकता. हे बघ कुर्ली, हे बघ कुर्ली बघ. बघू राहता.
ही बघ मोठी आहे मोठी आहे. ही बघ मोठी आहे. ही बघ. हां भेटला भेटला. हाय ही बघ ह्या पाण्याची बघ. हां ठेव खाली ठेव. मोठे ना. बाहेर पण होतं इथं. रानात गेलं ते गावतात गेला वाटचे. होय कुठं बघ ती फुकट वगैरे खाली नाही फिरत होतं. हे बी इन बारके हाय गेली. नदीत ना काय काळं मासं आहे. बघ अनिकेत आत्ताच. हे बघ थांबली हा पटकन हात मार. ये चौकश हाय हाय चौकश हां खैसर आणला बघ. टाकला ठेव खाली. कुर्ली वरती आले बघ. हे बघ जमलं थोडंफार असं थोड्या वेळेस झालं येणं झाला घेतलं ना. गडून झाला पाणी. हां पाणी खाली झालं. हे बघ आणि खाली नाही माझ्या खालच्या बाजूने. एकच डंग आहे वाटतं. हो एकच डंग आहे. लवकर हा एकच डंग आहे. हां आमच्या गावात धावणार नाही. थांबले कसा खाली येईल पटकन पडली पाहिजे. भेटली खाली गेली. मग ती जाणार नाही. तू वरच इथंच आहे. इकडे गेले रिटर्न. मोठी होती. वरती नाही ना बरं. नाही वरती नाही खाली थांबलेली असणार. ते जाणार राहू दे नंतर वरी येत आहे ना. ती वरी येणार. भेटली तर भेटली.
तुला चढलं का? हम्म. तू नव्हती बघितली नव्हती तू? नाही दिसली नाही मला, मी पटकन पेटीवरती मारली. असं चढतं इकडे. धावण्याच्या ह्याच्यात होती ती. थांबलेली होती पण रे. थांबली होती. चिखलात नव्हती ना ती. ही घेत आहे, छोटी आहे थोडी. हे बाई बाई मोठी आहे, मोठी आहे. खालच्या बाजूने अशीच बॅटी ठेव, अशीच बॅटी ठेव. चौकस. तो झाला ठेवा आधी, एकदम खुटून घे. काय बोयर गेला. झाला घ्या. काय दाय टोलू होतं ना. ही कुरली आहे काय ना, ही वरती आहे. मच्छी नाही पण आज. मच्छी नाही, कुर्ल्याच आहेत, चिंबोऱ्यात दिसत आहेत. ताण असेल वाटतं. असंच वाटतंय. ती वर होती ना भेटली ती, ती अंगातली असेल, बिळातनं आलेली. तिच्यात आहे ना. हे घेत आहे. धावणार तिथे. हे बघ एक. हे बघ, हे बघ घेऊया. हे नको, बारकी आहे. बारकी राहू दे. पण बारकीच आहे ना. ती पण बारकीच आहे. खाली जाऊया. नको वर हो, कुठली वरच येणार आहे. चिखलास ना. हे घेते का? इकड नको, बारकी आहे. इकड डेंगू आहे पण बारकी आहे. हे बघ, दिसली ना. तिथंच आहे. हा, ती काठी हलत आहे बघ, तिथंच आहे. हां तिथंच आहे. ही बी मोठी आहे, ही बघ मोठी आहे. बघ ती काय करू, पाणी जाईल ना. लोक गेली नाही पाहिजे मगासारखी.
चौकस आहे खोटा मी इथे बघतो. पकडू मी एखादा. हे कुर्ली पण वरती आले बा एक. हे बघ इथं. हट मार हात मार झालं ना. पान चिखलाच आहे वरती. मोठी होती ना कुर्ली वर आलो म्हणून नशीब ते बाहेर पडले असतील ना. मी सांगत होते चल खाली म्हणून. एवढी हल्ली पण नाही ती कुर्ली. नाही ते चिखलात होती ना. खाली खाली जायचं. बारकी आहे ती. कुर्ली वाटली ना. ती बघ कसली इकडं बघा ती. ठीक आहे. पण पागला ठेवायचा होता. झिला आणायचा होता ना. हो हे ते पटापट टाकायचे झाले असते सगळं. एकदाच काढता आले असते मग. हे बघ हे बघ. चावल हा. पाणी मस्त भेटलं आपल्याला. भरतीचं सांगितलं ना. सुकेल सांगितलं ना तिने मला. पहिले सुकेल पाणी आता भरतंय पाणी. काय माहिती. भेटतील आपल्याला. खालचं ते बरं चिकळ आहे खाली तिथं पण भेटतील. वरण खाली येऊया. हां वरण खाली येऊया. काय करूया पाणी गडूल ना खाली. नाही इकडून आहे ना. दिसली. दिसली म्हणजे धावणार आहे. धावणारीच आहे. टेंग बिंग पटकन हात टाक. भेटली. हां नाही सुटली. हाय तिथं. थांबा हलू नको तू हलू नको. इकडे खालीच गेले ते. खाली दिसत नाही पण. वरती तर आली नाही माझ्या इकडं.
इकडं इकडं नाही नाही जेवढी कुठे झाली पण इथेच असेल ते थांबलेले काही हम्म? इथेच थांबलेले असणार ते कुठेतरी गडूल पाण्यात धावणारच होते ते. हे थांबलेले आहे गेले नाही पाहिजे. धावरी आहे धावरी आहे धावरी आहे. सावकाश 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 चावली जाणार पडते पण बघू नशीब. डेंग्यासून चाव तिथं पुढं एक बाजू चाव फक्त म्हणजे निघतील ना. झाला की इकडे कशी बियातली वर आली दिले आहेत ना या साईडला. ओके झाला आहे वाटी. ही बघ तरंगत आहे. मारा तशीच मुटकी मारची भेटली पडली पडली होती डेंगा म्हणून भेटली होती पेवत गेली. दोन्ही डेंगू घालला ये इकडे ये. हे बाई बघ झाला की कुर्ली बघ अभी इथे अभी येल्लो अभी इकडं भेटला कालवंड.